आज आपण बनवणार आहे पावभाजी। त्यासाठी मी बटाटा, शिमला मिरच आणि वाटाणा बॉईल करून घेतलाय। तो टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय, अद्रक लसूण घेतलाय, पावभाजी मसाला घेतलाय आणि अमूल बटर आहे। आता हे बॉईल झालं का आपण काढून घेऊया। आपण कांदा, अद्रक, लसूण आणि टोमॅटोचं पेस्ट करून घेऊ। आपल्याला हवं असलं तर बारीक पण कापू शकतोय आपण। बारीक करून आपण डायरेक्टली तव्यावरती करून पॅनमध्ये करू शकतोय। असं लवकर होतं। मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊ आपण। आता इथं आपण आमल बटर गरम करून घेतलंय। आपण तेल पण टाकू शकतोय आपल्याला हवं असल्यास। कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट टाकून घेऊ आपण। थोडस फ्राय करून घ्यायला मीठ टाकू, लाल मिर्च पावडर टाकू, थोडीशी हळद टाकू, पावभाजी मसाला टाकू, मिक्स करून घेऊया। एक 5 मिनटं झाकून ठेवूया। काही शिमला मिरच टाकूया, थोडे शिजून थोडंसं बारीक करून घेतले होते। आपण कापून पण टाकू शकतो। त्यानंतर वाटाणा आणि बटाटा टाकूया, मॅश केलेलं आहे, शिजून घेतलेलं। आपण याला मिक्स करून घेऊ, चांगलं मॅश करू। आता आपण पाव भाजून घेऊया। बटर लावले पावाला, हे आपली भाजी रेडी आहे। आपण सर्व करून घेऊ। आता ही आपली पाव भाजी रेडी आहे। माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा।